हाउसवाइफ इज द ग्रेट या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। मी तुमच्यासाठी ब्रिडल मेकओव्हर आयडियाज घेऊन आलेली आहे। लग्न ही प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील एक सुंदर घटना असते। लग्न म्हणजे नाण्याच्या दोन बाजू असतात, एक म्हणजे सुख आणि दुसरं म्हणजे या गोष्टीचं असतं की आपल्या जीवनभराचा साथी आपल्याला मिळालेला असतो आणि दुःख या गोष्टीचं असतं की आपल्याला लहानपणापासून मोठे केलेले आपले आई वडील यांच्यापासून आपल्याला दूर राहावं लागतं।